सर्वप्रथम आपल्या नवी मुंबईतील सर्व युवकांना व युवा सैनिकांना आपल्या युवा सेनाच्या वतीने मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो व येथील नागरिकांना ही दिवाळी आनंदाची, सुखाची, समृद्धीची व भरभराटीची जावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सध्या मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे व पर्यावरण मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने गेल्या 2 वर्षापासून तुम्हाला सर्वांना माहिती आहे कोविडचं संकट आपल्या सर्व जगावर ओढलेलं, त्याच्यानंतर वेगवेगळे नियम अटीच्या नुसार आपण संपूर्ण देशामध्ये लॉकडाऊन्स असो मग काही नियमसाठी असो असं आपलं जीवन चाललं होतं. त्यामध्ये आता युवासेना प्रमुख व शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांनी जे आता नियम जारी केलेले आहेत त्या नियमाला आधारित राहून सर्व युवकांनी दिवाळी साजरी केली पाहिजे. मग कुठेही पर्यावरणाला काही धोका निर्माण होणार नाही. मग जास्त आवाजवाले फटाके असतील, जास्त पोल्युशनवाले फटाके असतील, जास्त धूरवाले फटाके असतील, त्यापासून थोडं आपल्या पर्यावरणाला कसा समतोल ह्या सगळ्याचा विचार करून आपण दिवाळी साजरी केली पाहिजे. मुख्यतः दिवाळी साजरी करणं हे गरजेचं आहे कारण की आज आपल्या देशाची जी संस्कृती आहे दिवाळी असो व इतर सण असो हे टिकवण्यासाठी आपण सर्व सण मोठ्या उत्साहात व जोशात साजरे करणे गरजेचं आहे व हे सगळं करताना कुठेतरी आपण दिलेले राज्य शासनाचे नियम पायदळी उडवणार नाही याची खबरदारी प्रत्येक युवकांनी घेतली.